ऑल राईट. सो हे गाईज, व्हॉट्सअप एव्हरीबडी. तर आज आम्ही चाललो आहोत मोचेमाड बीच वरती. ऍक्च्युली मोचेमाड बीच तरी नाहीतर मग मोचेमाड तिथे आपल्याला एक पॉन्ड आहे, म्हणजे स्विमिंग पूल, नॅचरल स्विमिंग पूल म्हणतात, ते एक्सप्लोर करायला. बघूया आज आपण कुठे नक्की जातोय, पण मोचेमाडला जातोय हे नक्की आहे. तर चला जाऊया. तर आता आपण पोहोचलोय वेतोरा टिट्यावर आणि पुढाचून मोचेमाड अप्रॉक्स किती 30 किलोमीटर असेल. तर आता बघू शकता आपण इथून डायरेक्ट जातोय, म्हणजे इथे वेंगुर्ल्यातून जायला लागणार आपल्याला. तर आता मी गाडी चालवतोय म्हणून मी जास्त बोलू नाही शकत. काय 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 सांगतो. असं मी एक रील बघलोय, म्हणजे एक हे असतं बार्बर असतात, तो लोकांचे केस बीस कापता आणि मधीत ना अशी गॅप ठेवता खड्ड्यासारखी आणि त्याच्यात मॅगी बिगी ठेवता आणि खाता येड्यावर कशी. धनु खाणं. तर आज हे दोघे रोजच्या पेक्षा खूप लवकर आले, त्याच्यामुळे आज आम्हाला लवकर पोचायला होणार तिकडे जिकडे आम्ही जातोय मोचेमाडला वेंगुर्ल्यातील. गेलो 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 कुत्रा अडवाला वरसून गेली. तू आमच्याकडे खूप टार्झनचा ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे कोणीही आडवा आलं तर मरणार नाही आमच्या गाडी खाली. तर आता आम्ही पोहोचणार तिकडे मोचेमाडला. तर मला जायचंय ते नॅचरल स्विमिंग पूल बघायला, म्हणजे पॉन्ड आहे ते. तर हे लोक बोलतात की नको जाऊया, नंतर जाऊया, रस्ता समजणार नाही, तिकडे दोरी पकडून उतरायला लागतं, खूप काय काय. पण मला जायचंय, तर बघूया आपल्याला जायला मिळतं की नाही ते. तरी ह्यांचं अजून दोघांचं ठरत नाही, हे सांगतात नको नको. काय रे नेतोय. अरे रिस्की असलं तर काय झालं, रिस्की असलं तर काय झालं, जायचं ऍडव्हेंचर करायचं. तुम्हाला समजत नाही दोघांना. हा ऍडव्हेंचर जाऊन चक्कर काढशील, काही एक चक्कर बिक्कर येत नाही, काही एक चक्कर बिक्कर येत नाही. तर आता आम्ही जरा चुकून पुढे आलोय म्हणजे या ब्रिज वरती आलोय. मोचेमाड ग्रामपंचायतचा बोर्ड मागे होता, मोचेमाड गाव तिथे आहे मागे. तर हा बघताय तुम्ही, हा रस्ता जरासा आपण इथून आलोय मागून, आणि इथून आता हा व्ह्यू बघा किती छान आहे, एकदम सुंदर. आणि तिकडून जसा गावातनं धूर वगैरे येतोय दिसतोय, खूपच छान वाटतंय. बघा बघा. तर आता आपल्याला तिकडे जायचं आहे मागे, तिथे आहे मोचेमाड बीच. तर आता बघूया तिथे जाऊन आपण. मी तर अजून काही गेलो नाहीये, म्हणून जरासा आम्ही रस्ता चुकून जरासा पुढे आलेलो. आता बघूया, जातोय आपण आता रिटर्न पाठी इथे गाडी टर्न करून. या दोघांनी मॅप लावला तरी रस्ता चुकवला. आम्ही 1-2 किलोमीटर पुढे गेलेलो. 100 मीटर. आता वरून इथून आपण आलोय वेंगुर्ल्यातून, आणि हा रस्ता जातोय बघा, इथे बोर्ड दिलेला आहे मोचेमाड ग्रामपंचायत म्हणून. तर इथनं आपल्याला खाली जायचं आहे या रस्त्याने, आणि हा सरळ रस्ता तिथे मगासच्या ब्रिज वरती आपण जिथे होतो तिथे जातो. तर आता आम्ही रिटर्न येऊन आता ह्या रस्त्याने खाली जातोय. चला जाऊया. आता हे बसलेत गाडीत, अजून आपण गाडीत बसूया आणि निघूया आता इथून. बघू शकता गावातला रस्ता खूपच छोटा आहे. कॅमेरामॅन फोकस करू. एकदम गावातला रस्ता आहे म्हणून हळूच जावा. बाईकवाल्याने आले त्यांचे अंगाराने गेली तर मारायला घेतील. वेलकम टू बीच. वेलकम टू मोचेमाड बीच. व्हॉट वेलकम टू मोचेमाड बीच. स्वागतम. बीच वाटणार नाही केवढा कमी आणि घरच घर आहे. हो, मला असं वाटतंय का सावंतवाडीतल्या गल्लीत आलोय. पावसात त्यांचे हाल असते. गाडी जाते का नाही, मारती ना नंतर गाडी काढताना. कोणाला लावू बिऊ नको. फोटो हे बघा गाडी किती कट्टोकट जाते एकदम गटाराच्या. हे बघा टार्झनचा ड्रायव्हर आहे त्यांच्या भाषेत. ये तो पण तिकडे माकड आहे तुझ्यासारखा.
तो तिकडे झाडात आहे तो बघतोय काय तो तिकडेच आहे तो बघ दाखवते बघ. फायनली धन्नू आमची बोलून बोलून दमली म्हणून आम्ही धन्नूच्या मनासारख केलंय. आम्ही आलो बीच वर. बोरिंग काय बोरिंग काय केलं आम्ही काय केलं तुमच्यामुळे झालं. मेहंदी रस्ता नाही माहिती काय नाही. एक तर ट्रेकिंग करायला कंटाळा आला. सांगाडा ह्याला दरवेळी काय नाही काहीतरी दिसत. धन्नूचा सांगाडा माझी खोपडी ती सांगाडा खाली नक्की कमेंट आहे ना काय टाकली. सनसेटच्या आधी पहिल्यांदा बीच वरती. आता कायम सनसेट होतानाच येतो. आता सनसेट याच्या आधी आलोय. कैसून वाटा म्हणतात का इकडनं एवढं इकडे रस्तो नाही म्हणतात. पाणी हा ठीक आहे चला थँक्यू. हा थँक्यू. तर काकानी आम्हाला हा सांग काकानी काय सांगितलं. नवीन वाट नाही रे तिकडे पाणी आहे म्हणून इकडेची वाट दाखवली. हा काकानी हमको अवकाश दिखाई. हमारा औकात दिखावत आहे बे. गद्दारी करी बे. तुझा माईक बरा झाला. माझा माईक बरा झाला. ऍक्च्युली या बीचला ना प्रॉपर वाट आहे असं वाटतच नाहीये मला. कारण काय होतं माहिती धनु बघ आपण चाललोय पण वाट अशी कुठे प्रॉपर नाहीये बघ. तिकडून आहे बोलतात ना पण बीच मस्त आहे. आम्ही इकडे राहून आम्ही फर्स्ट टाइम इथे आलोय. म्हणजे कोकणात राहून एकदम अनएक्सप्लोर्ड बीच आहे. तिथे पाठीमागे बघ डोंगर बिंगर किती छान दिसतंय. असं दाखव. नदीच्या टाइमला जेव्हा पाणी वरतीपर्यंत भरतीचं असतं ना तेव्हा हे सगळं बघा असं पाणी येऊन साठतं इथे. आणि हे बघा छोटंसं लेक टाईप बनलंय पण हे समुद्राचंच पाणी आहे. तर आता ह्यातनं आपल्याला क्रॉस करून जायचं आहे. आणि पाणी माझ्या मते गुडघ्यापर्यंत एवढं तरी आहेच. आता बघूया आपण कसं जातोय यातून. ते तिकडून पुढे पर्यंत पाणी नाही इथेच फक्त पाणी आहे. तिथे बघू शकतात तिथे आता नेव्हीच्या बोटी आल्या आहेत. कशाला कारण इथे नरेंद्र मोदी येत आहेत मालवणमध्ये 1-2-3 दिवसात म्हणून 4 डिसेंबर यश म्हणून पूर्ण आता समुद्रात त्यांच्याच बोटी दिसणार लांब लचक मोठे मोठे. त्या म्हणून फिरून घेतो आम्ही. ह्याला काय माहित नाही. तर आता आम्ही इकडे बीचवर पोहोचलो आहे आणि आता इथे हे बघा माशी मारायची तयारी करतायत हे लोक. तुम्हाला झूम करून दाखवते. जाळं बिळं तयार करतात. आता हे चाललेत माशी मारायला. आमचे कोकण माशांसाठी खूप फेमस आहे. तर हा बीच एकदमच स्वच्छ आहे. म्हणजे बघू शकतात पाण्याचं एक हे पण नाही बॉटल बिटल कायच नाही. ते प्लॅस्टिक एकदमच स्वच्छ. कारण की ही जागा कोणाला जास्त माहीतच नाही आणि आम्ही असलेच जागा एक्सप्लोअर करतो. जी कोणाला जास्त माहिती नाही. बघा इथे एकदम चांगले सीन. इथे सन तिथे मून. तिथून मून असा वर वर जातोय. सन इथून खाली खाली जातोय. आणि हीच ती जर मागच्या टाइमला मला सांगत होती 5 वाजता सनसेट होते. 6 वाजले 6 तरी अजून जाऊ ना. 6 अजून वाजले नाही. 5:45 ते बघ मासेमारी करायला जातात. बाय बाय. मी मगासपासून सनसेट बघते आणि हा इकडे मगासपासून घुरून काय बघतोय. मी आपले शोधते हा एवढा काय बघतोय. तर हा हे बघतोय. सीन शूट चाललाय समोर आमचं. वाईट वाटतंय का तुला. वाईट वाटतंय बघून. वाईट वाटत नाही चांगला जरा.
मला आज दुसऱ्या ठिकाणी जायचं होतं, पण आम्ही आज इकडे आलो ह्या बीचवर. तर मला हा बीच खूप आवडला. तुम्हाला किती आवडला? आमच्याकडनं 100% रेकमेंडेड. लेस घेऊन आलो. खूप भारी बीच आहे, खूप म्हणजे खूप भारी. आता रात्र होत आली आहे, सनसेट पण झालाय आणि पाणीचा प्रेशर पण वाढत चाललाय. तर आम्ही जातो आता घरी. जायला 1 तास तरी लागणार परत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.